पडेल कशी 4-5 टाइपाचे एक लिबरेशन मुक्ती ताजे म्हणून आम्ही पडेल नंतर सुरेश तांणी सांगितलं मनुष्य जन्म भारी कष्टार मेळचे 84 lakhs ऑफ स्पीसीस देखून आमकां मनुष्य जन्म मेळ्ळेलो म्हणून सांगितलं त्या मनुष्य जन्म मेळ्ळ्यानंतर मस्त जन कसं करताची म्हळ्यार धर्म अर्थ काम मोक्ष हांतूची आसताची कित्याक म्हळ्यार हांतू आमी सरपास जावन घेवन भायर येवचे जायना हांतूची सिरकून पडताची 84 लाख स्पीसीस हांतूची सिरकून पडताची ब्रह्मांड भ्रमित कोण म्हणून सांगितलं प्रभुजीन त्यानंतर सांगितलं कित्याक म्हळ्यार कृष्णाक आमी विसरून गेलेले निमित्त आम्ही भोगावांच्या करे माया जपटी धरे म्हणून सांगितलं प्रभून माया आमकां ह्या जन्मांत आमकां सिरकून घालता म्हणून सांगितलं प्रभुजीन त्या निमित्त कोण हे मुक्ती 5 टायपाची मुक्ती पळोवचे घेवचे पळयता की साहुज्य सामिप्य सालोक्य सारुप्य आणि सृष्टी हे 5 नमुन्याची मुक्ती कशी वयचे कसं नाही भक्तीचे विशेष म्हणून एक उदाहरण रीती प्रभून सांगितलं कोणाला म्हळ्यार श्रीधर कोल्हेवेचाले श्रीधर कोल्हेवेच्या आमगेले महाप्रभू ओटू तांणी कितले अन्योन्यतर आशिल्ले म्हळ्यार सान आसतना महाप्रभून तांगेला वचून घेवन केदनाची एक पान्ना केळी पान्ना की कडेरी की केळीचे घेवची कितें कितलो लढाय मान घेवन तांगेले की कडे फ्रीर घेवन वता आशिल्ली ते तांकां कडेरी तांकां एक मुक्ती दिता म्हणून महाप्रभून सांगल्यारीची तांकां मुक्ती नाका तुमी जन्म जन्म केदना हे अवतार घेता की तेज म्हाका हेची रितीर तुमगेलो ओटू आमकां अन्योन्यतेरी तुमगेले ज्यो भावार आसका म्हणून श्रीधर कोल्हेवेच्यान सांगिल्लें तें आमी थंय लास्ट आयकलेलें आसा आजी मुरलीधर प्रभूला देखून मुखारसून कसले अंतू डिवोशनल सर्विसेस सरपासस ऑल द लिबरेशन्स म्हणून सांगिल्लें आशिल्लें 4 चॅप्टरां देखून आमी आयकुचेक पळोवया हरे कृष्ण प्रभुजी दंडवत प्रणाम प्रभुजी वेलकम प्रभु हरे कृष्ण खूप खूप धन्यवाद प्रभुजी अनम्यूट कर का तुम्ही हा चल ना ऐकत प्रभुजी क्लिअर असं ऐकत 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 गिव मी 1 minute ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतापदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश श्रीरूपं साग्रजाता सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजना सहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पदा सहगणा ललिता श्रीशाकान्वितं श नमः ओं विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे
निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणी हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमस्ते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण. मुरलीधर चरण प्रभू ऐकू येतोय? क्लिअरच प्रभूजी, ऐकत सर. ओके, थँक्यू. गेलपटी आम्ही चर्चा केले की कशी 5 प्रकारची जी मुक्ती असा आमगेली कोणाक मेळटले. सालोक्य, सारुप्य, सामिप्य, साष्टी आणि सायुज्य. आणि आम्ही त्या बी चर्चा केल्या. आता रिकॅप्च्युलेशन केले प्रभूजीनं. तर आम्ही हे चर्चा केले की कशी एक भक्त असा सायुज्य मुक्तीची अभिलाषा करत होतो. कसं लायक सायुज्य मध्ये ब्रह्मज्योतीत लीन जातो तो. आणि एक पडी लीन झाले की कसं करचे, काय करचे ना तुम्ही, यू आर जस्ट लाईक अ स्टॅच्यू, राईट. पण बाकीचे जे 4 जे असा सालोक्य, सारुप्य, सामिप्य, साष्टी, ते एक व्यक्तीक प्राप्त बी जावच्या फावसा. पण अशी बी सांगितल्या शास्त्रात की एक भक्ताक थंय सेवा करची संधी मेळना जरी ताका ते बी नाका. ताची बी तो स्वीकार करना तो. आम्ही उदाहरण दिले कशी श्रीधर कोइलवारचे आलाय की ताक कसले प्रकारची मुक्तीचे ताक प्राप्त करची फाव आशिल्ले. चैतन्य बाबून तांकां ते स्वीकार करच्याक सांगिल्ले, पण त्यांनी ते स्वीकार केले ना. मग ते नाका म्हणचलेले. आणि कसं म्हणलं त्यांनी की तुम्ही या आणि दर जन्मांतर तुम्ही एक लहान एक निमाईल रूप घेऊन येवचे आणि मेकलकीच्या केळे अशीच फुकट बेगरबरोबर झगडी करणं, वादविवाद करणं तुम्ही अशी घेऊन वचा. माझी तागेल इच्छा असेल की ही सेवा मागतिया तुम्ही. आता भक्त ह्या इच्छी कशाला करताय? चैतन्य महाप्रभु बी श्लोक असा, मम जन्मनी जन्मनीश्वरे भवतात भक्तीर अहेतुकी. मका धन नाका, जन नाका, कविताम वा सुंदर, मग ते बी नाका, सुंदरी नाका. मका फक्त कसर करा, जन्मनी जन्मनीश्वरे भवतात भक्ती दिया. सेवा तुमगेल प्राप्त जाऊन दिया मका, अशी एक भक्ती इच्छी करता. तर शिल प्रभुपाद म्हणतात ते की मुक्तीन कल जातात तुमके एक प्रकारची एक तुमका सिद्धी प्राप्त जाता किंवा एक प्रकारची एक तुमका एक तुमगेले गती. पण थंय तुमगेल सेवा ना जाल्यार तुम्ही थोड्या वेळानंतर कंटाळतले किंवा तुमचे सेवा करची इच्छा जातली. कसं लायक त्या सेवे भावनेची आम्ही भगवंताक पसंत करच्या आमच्याता
आणि ताजे बरोबर आमगेल संतुष्टी जाता केन्ना आमी त्या भगवंताल आणि भक्ताले सेवा करच्यात आमी लागताच पळय सेवा करचे आमकां ते संधी मेळटा आनी आमी ते सेवेत लागताची तेन्ना संतुष्टी आमकां प्राप्त जाता आणि त्याच बरोबर आमगेल हृदयाल शुद्धीकरण बी जास्ती होता इतले न्ही शिला प्रभुपाद म्हणटा ती की मुक्तीन कसं करचे आता काही करचे पण भक्तीन कसं जाता की भक्ती इतली आसा श्रेष्ठ त्या भक्ती सेवेने ना भगवंताक जिंकूच येता जिंकचे येता आमकां यू कॉन्कर ओवर द लॉर्ड कशी की भगवंत स्वतः एक भक्ताले सेवक जाताचे ही बिकम्स अ सर्वंट ऑफ हिज डिवोटी सर्वश्रेष्ठ उदाहरण म्हणाले परम पुरुषोत्तम कृष्ण भगवान एखाद्या व्यक्तीक मुक्ती मेळ्ळ्यार ते ब्रह्मज्योतीत किंवा तांगेल लोकात तांकां जाग प्राप्त जाता तांगेल म्हण की गुण प्राप्त जातात तांगेल म्हण की शरीर आणि कांती प्राप्त जातली पण हांग पळया पांडवान भगवंता कडच्यान काही मागना म्हाका ह्या त्रासांतून भायर काड म्हाका जरा आराम दी म्हाका नाल्यार मेगा तरी तूं कसलो तरी कर अशी कसलेय मागना धाकलच्यान व्हड जावपर्यंत तांकां त्रास धाकलेशें तेन्ना लक्षाक राहत कळे ताका विष घालन सकल समुद्रात उडयल्ले भीमाक मानवचे प्रयत्न केले आणि नंतर कळे द्यूत क्रीडात तांकां फसयले शकुनीन आणि दुर्योधनान आणि कडे फक्त 5 गांव मागच्या गेल्यार बी दुर्योधनान दिलना आणि ते भगवंत कसं की भगवंत शांती दूत पण गेले तांगेल सर्वेंट पण गेले द लॉर्ड बिकेम द सर्वेंट ऑफ हिज डिवोटी भगवंत जे आहेत कृष्ण भगवान ते तांगेल भक्ताले एक सेवक दूत त्या रूपात त्यांनी हस्तिनापूर वच्चे गेले एक पीस मेसेंजर म्हण शांती दूत त्या रूपात आता कोण करतल सांग अंबानी तो अशी करतलो की तागेले ड्रायव्हर आले घरात वचून कसले भीक मागचे हे शक्य ना पण हे भगवंताक शक्य असा भगवंत ताक एक अभिमान बी जाता भगवंताक की हा मेगेल भक्ताल अधीन जात तांकां तातूंत गर्व बी जाता भगवंताक शांती दूत पण गेले आणि स्वतः कुरुक्षेत्र युद्धात कृष्णान स्वतः जे आहे अर्जुनाल रथ सारथी म्हण जालतो 18 दिवस सारथील रूप व सारथील भूमिका कृष्णान घेतले आमगेल हातात आणि सारथी म्हळ्यार एक ऐश्वर्याचे काम नाही ते नीच काम ते त्या मालका कडच्यान आयकूंक पडटा उजवी सायडान वच उजवी सायड घेवन वचपाक पडटा रायट सायडान लेफ्ट दावे सायडान घेवन दावे सायडान रथ घेवपाक पडटा आनी ते सांगचे जायना जो धनुष घेवन युद्ध करतलो योद्धा तो लात मारता मागशीच्यान सारथीक मदी लात मारले तर सरळ वच्चे उजवी सायडान लात मारले फाटीक तर रायट सायडान वच्चे दावे सायडान लात मारल्यार दावे सायडान वच्चे मग तुम्ही विचार करा की अर्जुनाल कितली लात खाल्ली उरतले कृष्णा
केन्ना उजी बाजून लात मारली उरतले, केन्ना दावे बाजून फाटीक लात मारली उरतले, मध्य सायडीन फाटीक लात मारली, कितली लात खाल्ली उरतले कृष्णान, अर्जुनान. कसं लायक अर्जुन कृष्णा सर्वश्रेष्ठ भक्त आशिल्ले, पांडव कृष्णाले सर्वश्रेष्ठ भक्त, आणि ते भक्त असली ताजी खातीर कृष्ण तांगेल अधीन जाले, सारथी रूपी कृष्णान किंवा सारथील भूमिका कृष्णान घेतले. इतली न्ही की घोडे तर रथाची घोडी बी आसा, सांजेच्या वेळार युद्ध संपल्यानंतर कृष्ण स्वता हे घोड्याक उदक पिवयत आशिल्ले, गवत खावयत आशिल्ले, तांकां परसीत आशिल्ले थकले आशिल्ले म्हणून. मग असल काम कृष्ण परम पुरुषोत्तम कृष्ण तांगेल एक सेवक त्या भूमिका कृष्णान स्वीकार केली. कृष्णान गोपींकडून यशोदाकडनं मार खाल्ले, धाकले आशिल्ले तेन्ना चोरी केले. ते चोरी केले तर ते भयान यशोदा बडीच भयान कृष्ण धांवच्या लागले, रडच्या लागले. ताचे कितें सत्यव्रत मुनी आसा, वरम देव मोक्षाम न मोक्षाम वदिम्वा नचन्ये वृणेमहं वरेशात् इह इदम ते वपूर्णात गोपाल बालम सदा मी मनस अविष्टम किमनी. कि मग काही नका, मोक्ष बी नका, काही नका, मग फक्त एकच जाय की ते बालरूप कृष्ण वृंदावनात फिरतल कृष्ण आणि गोपी तांक पकडून दवरताची, मारता, कृष्ण रडता, हे वटू जे हे दृश्य म्हाका पळोवचें आसा. केन्ना मुक्ती मेळटा पळय हे तूं पळोवचें मेळना. हांव तुका लास्ट टायम दीस चर्चा केल्ले की ताका मुक्ती कसो जावं नाका तांकां जाल्यार कृष्णा लिला पळोवच्याक मेळना, कृष्णा सुंदर रूप पळोवचें मेळना, आणि कृष्णाला सेवा करच्याक मेळना. त्यातरी कोणाक मुक्ती नाका. पण हांकां मुक्ती जावका आणि मुक्ती हांकां कृष्णाला लीला पळोवचे, कृष्णाला सेवा करची इच्छा आसा, तर ते इतली श्रेष्ठ आसा की सत्यव्रत मुनी स्वतः सांगतात की म्हाका बाकी कसले नाका. वरम देव मोक्षाम न मोक्षम वचिम वा नचन्य वृणेहम वरेशादपि म्हाका आनी काही वर नाका. इदम ते वपूर्णात गोपाल बालम सदा मी मनस अविकष्ट ते म्हणे. हे दामोदर अष्टकाचे हे 14वा श्लोक. तर असल कृष्ण तांगेल सेवा केली की कृष्ण स्वतः जे आहे एक भक्ताले सेवक जावन उरताचे, आणि कृष्णाक आनंद बी जाता ते सेवकाचे. ताका मर्याद दिसना. कृष्ण एकदम आनंदित ते सेवा करताचे. ताजे कृष्ण म्हणटाचे की आय एम सोल्ड टू माय डिवोटी. हांव म्हगेल भक्ताकणी विकून गेले. हांव तांणी म्हाका विकत घेतले म्हगेल भक्तान म्हाका. तर भक्त कसं करतात ते म्हाका सांगतात, ते म्हाका करता पडता. आणि कृष्ण हा आनंदित एकदम हसत हसत प्रेमानं ती सेवा करताची. आम्ही रामलीलात बी आम्ही पळयल्या की कशी रामचंद्र एक भक्ताल सेवा करच्या तितली आतुर उरतात पळय. एक भक्त असा जटायू. तू जटायूले आम्ही तुमका विचार केल्यार की जटायू
एक वल्चर, तर कोंकणीत कसं म्हणटा म्हाका गुत ना, पण वल्चर, ते वल्चरल रुपाच तो जटायू. पण केन्ना ताणें रावणा बरोबर युद्ध करून तो मरच्या पडिलो सकल. त्या टायमार रामान पळयलें की बाप रे, हाणें प्राणीन मेगेल खातीर मेगेल सीतेक वांचुच्या खातीर रावणा बरोबर युद्ध करना आतां शरीर सोडच्याक आयला तो. तर ताणें तेगेले मांडीर घेतले जटायूक, आनी तेगेले मांडीर घेवन त्या टायमार जटान आपले देह सोडले. आणि ते देह सोडल्यानंतर प्रभू रामचंद्र स्वतः तांगेल हातान तांगेले अंतिम संस्कार केले. कोण अशी व्यक्ती आसा की एक वल्चर, गिदड म्हणटा पळय ताका, तागेले अशे अंतिम संस्कार करतले कोण? पक्ष्यां भितर सगळ्यात कुरूप गिदड, वल्चर. सुंदर बी ना आता, ती पक्षी सुंदर दिसना. कुरूप. पण प्रभू रामचंद्रन कसं केलं तर? प्रभू रामचंद्र स्वतः घेऊन वचून अंतिम संस्कार केले. त्याच प्रभू रामचंद्र शबरील बोर, उष्टी बोर खाल्ले. आम्ही केन्ना भगवंताक अर्पण करता पळय, आम्ही उष्टी करून पळयनाची. पहिले भगवंताक भोग लायताची आणि तांगे ते भोग लायल्यानंतर प्रसाद म्हण स्वीकार करताची, तांणी आमी नंतर खाताची. पण हांगा शबरीन कसं केले? तिगेल गुरून सांगिले की तू हांगा उर आणि एक दिवस प्रभू रामचंद्र येतलो आणि प्रभू रामचंद्र आयल की तू ताका तागेल स्वागत कर, तागेल अतिथी सत्कार कर आणि नंतर तू मेगेल कणी. आता हे बी सांगितलं की केन्ना येतले म्हणून. महिनो वर्ष गेल्या नंतर एक दिवस प्रभू रामचंद्र समोर तांगेल मुखार आयले, शबरील मुखार. आणि सध्या कसं करता ते एक बोर घेत आशिल्ले, खात आशिल्ले, खंयची गोड आशिल्ले ते तेगण दवरता आशिल्ले, आंबट आशिल्ले ते उडीत आशिल्ले. आणि सांज पर्यंत रामचंद्र आयल ना म्हणून कळले की ते बाजून उडून सोडत आशिल्ले. सध्या करता आशिल्ले. कसं लागत तिगेले ते भक्तिभाव सेवा. आणि प्रभू रामचंद्र केन्ना तिगेले झोपडीत आयली तर प्रभू रामचंद्र पळयली की तिने बोर अर्पण केले. खंयची बोर? उष्ट्याची बोर. आणि प्रभू रामचंद्र स्वीकार केले. शूद्र जातीची, ब्राह्मण बी नाही, तरी प्रभू रामचंद्र त्या शबरीले तोंडात घालील बोर स्वतः स्वीकार केले आणि खाल्ली बी. प्रेमाचे आस्वादन केले. हे कोण करतात? श्रीमद भागवतमात बली महाराजाले कथा येता. वामनदेव येतात तांगेलकडे आणि वामनदेव म्हणटा म्हाका फक्त 3 हे दे, म्हाका पाऊल दी जमीन. हास्या लागता बल्ली महाराज, अरे तू कसलो? एक तर तू गिड्डो आणि तुगेली बुद्धी बी तशीच आहे, संकुचित बुद्धी तुगेली. अरे मागच्या मेकाच्यान एक लोक माग ते दित तुका जाव केले रे. हे कसं तू 3 पावलं मागता? म्हणजे म्हाका फक्त 3 पावलं दी. हा ते 3 पावलांनाच संतुष्ट होता. तरी तो दिता, ना घ्या बाबा. पण ते 3 पावलानं वामन 2 पावलांन जे आहे
ते स्वर्ग लोक, भूलोक, नंतर कडे पाताळ लोक ಒಟ್ಟು ते मापून घेतात. आणि किती म्हणतात की तिसरा लोक खंय राव, तिसरं पाऊल हांव खंय दवरता, म्हाका तुवें 3 पाऊल तुका मागिल्ले आनी म्हाका फक्त तुवें 2 दिले. ह्या 2 पावलात हांव पुरा स्वीकार केल्या. तिसरे पाऊल खंय दवरू हांव. बली महाराजाक कळले की हो कोण साधारण पुरुष नाही. विष्णू आयला मेगल मुखार. मेगन पूर्ण हरच्याक आयला, घेवन केलो. तेन बले महाराज सांगता म्हाका तूं मेगल माथ्यार तुगेलो पाय दवर. आनी तेन बली महाराज तेन माथ्यार पाय दवर. ताका बांदून घेता पयला बली महाराजाक वामन देव. आनी तेन ते प्रश्न विचारता. तर बली महाराज म्हणटा म्हाका मेगल माथ्यार दवर. आणि माथ्यार दवरलो की ताका सीधा पाताळ लोकात घेवन वता, सुतल लोकात. बली महाराजाक वामन देव. बली महाराजाचे आत्म नवविधा भक्ती भितर आत्मनिवेदन असते. कंप्लीट सरेंडर, आत्मनिवेदन ताचे प्रतिनिधित्व करता बली महाराज. श्रवण परीक्षित महाराज, कीर्तन सुखदेव गोस्वामी, स्मरण प्रल्हाद, अशी अर्चना अक्रूर, अशी वेगवेगळे वंदन अक्रूर, अशी वेगवेगळे विधा भक्त, नव विधा भक्ती असतात. श्रवण कीर्तन, विष्णू स्मरण, पादसेवन, अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्मनिवेदन. आत्मनिवेदनाचा जो प्रतिनिधित्व करतो तो बली महाराज. तर बली महाराजांना पूर्ण सर्वस्व समर्पण केले वामन देवाक. तर वामदेवन कसं केलं, त्याला पायार माथ्यार पाय दवरन पाताळ लोकात घेऊन गेले, सुतळ लोकात. पण सुतळ लोकात घेऊन गेलं तर खरे, पण वामनदेवन कसं रूप घेतलं, ते एक द्वारपालाचे रूप घेतले. अजूनही सुतळ लोकात बली महाराज असा आणि थंय वामन देव एक द्वारपाल म्हणून असा. एक द्वारपालाची सेवा आमगेल तांगेल भक्ताले बली महाराजाले वामन देव करतात. ते हे एक भक्ताले भगवंताले एक वैशिष्ट्य. ही इज ऑलवेज म्हणता ना म्हळ्यार ही इज ऑलवेज सबसर्वियंट टू हिज डिवोटीज. भक्ताक तरी कसले करच्याक तयार असतो. केन अमरीश महाराज दुर्वास मुनीन श्राप दिले पळय, हे कथा तुम कुठला भूत उरतले, पण तरी दुर्वास मुनीक दुर्योधनानं धान दिले वनात की तुम्ही वचा आणि तांगेकडे जेवणा वचा म्हणून. आणि केने वचा, दनपार वचा म्हणून. कसं लायक ते द्रौपदीले अक्षय पात्र तर जेवण झाले की एक पण 3 जेवण घेतले की नंतर ते अक्षय पात्र काही मिळणार बाहेर. तर त्या टाइम दुर्वास मुनी पावचा सांगले. दुर्वास त्याच्या पावलं 60,000 शिष्यांबरोबर आणि सांगले की जेवण आयला. युधिष्ठिर महाराज सांगले प्लीज तुम्ही वचा, नाव न्या, हो तयार. सॉरी हे दुर्वास मुनीने, दुर्वास मुनी अमरीश महाराज आले. अमरीश महाराज एकादशी व्रत करत आशिल्लो आणि एकादशी व्रत करत असताना द्वादशी दिवस ताक ते व्रत तुंटूच आशिल्ले, व्रत मोडचे आशिल्ले. तांकां पारणचे वेळ समीप आयिल्ले. त्या टायमार दुर्वास मुनी पावलो. तर दुर्वास म्हणजे हांव नाव नेता आणि राबा म्हणून. पण त्या टायमारी जे पारणची वेळ वत आशिल्ले, एकादशीचे पुरा जे फळ असत ते पारणच्या वेळार तुम्ही ते तुड्डून गेली ते फळ प्राप्त जायना. आणि तांणी तागेले पूर्ण जे समाज तागेले ते
पूण सिटीजना खातीर एक ताणें तें व्रत दवरलेलें. तर त्यांनी ब्राह्मणा कडच्यान तांगेलो सल्ला घेतले कसं करचें तो म्हणल्यार नाही फक्त तूं उदक पी, थोडे एक बूंद उदक पिल्यारी तुमटी सारकी बी ना, मोडली सारकी बी ना, पारण आणि तुवें हे बी पालन केलें कोण जालें, व्रत दवरला म्हण जालें. किंवा उदक पिलें अतिथी खावची पयल्यार तुमी कांय खावचे ना म्हण अशें उरता. तर तें बी जालें अशें म्हणून. पण दुर्वास मुनीक सिद्धीत कळलें की हाणें उदक घेतल्या म्हण. आयलो, राग आयलो ताका आनी रागान कसं केलें ताका केंसाचे एक भाग घेवन ताणें आपटिलो जमनीर आनी एक मंत्रान एक व्हड राक्षस तयार केलो. उज्जाच राक्षस. कशालाक अमरीश महाराजाक नष्ट करच्याक. अमरीश महाराज काही केलं ना. बस फक्त हात जोडून भगवंताचं स्मरण केले. पण त्या टायमार सुदर्शन चक्र प्रकट झालं ते. आणि सुदर्शन चक्रान कसं केले की ते राक्षसाक वध केले. आणि सुदर्शन चक्र दुर्वास मुनी मागशी पडलो. आणि दुर्वास मुनी धांवतीर गेलो. ऑलिंपिक रेस 1 वर्षाचे ऑलिंपिक रेस आणि ते ईश्वराकडे गेलो, ब्रह्माकडे गेलो. आम काय करचे ना, विष्णूकडे वच. विष्णूकडे गेलो वैकुंठ लोक. विष्णू विचारला माग काही करचे ना. तुवें अमरीश महाराजा प्रती अपराध केले, अमरीशाकडे वच आणि परत माफी माग. साधव हृदय मह्यम साधना हृदय त्वाम मद अन्य तेन जानाति नाहम तेभ्य मनापि. मेगेल जे भक्त असं मेगेल हृदयात असाची आणि मेगेल भक्तात हृदयात हाव असा. हा मेगेल भक्ताशिवाय आणि कोणाक वळखना आणि मेगेल भक्त मेगेल शिवाय आणि कोणाक वळखना. तर ह्या भक्ताल श्रेष्ठता दुर्वास मुनीक परत हांगा सकल येऊन अमरीश महाराजाला माफी मागका पडली. तेन्ना तो दुर्वास मुनी अमरीश महाराजाकडनं तक्ते मुक्ती मेळ्ळी. हे सुदर्शन चक्राकडनं मुक्ती मेळ्ळी. म्हळ्यार हांगा पळया तुम्ही की भगवंत स्वतः ताणे सुदर्शन चक्र सोडले ते राक्षसाल वध करच्याक आणि दुर्वास मुनील मागशी पडच्याक. एक भक्ताल रक्षण करच्यासाठी ताजे खातीर एक सेवक जालतो. भक्तान मागील ना पण सेवक झालो. भक्ताल सेवक झालो. चैतन्य महाप्रभू 500 वर्षा पहिला कृष्ण एक भक्ताल रूपात येईल त्यांनी आणि राधाराणी भाव घेऊन आले. प्रेमाचे भाव घेऊन आले त्यांनी. श्री कृष्ण चैतन्य त्या भक्ताल रूपात येऊन आमक शिकिले की कशी एक भक्तान उरका म्हण, कशी एक भक्तान वागणूक उरका ते शिकूच्या खातीर चैतन्य महाप्रभू आयिल्ले. आणि केन्ना ते जगन्नाथपुरी आशिल्ले तेन्ना हरिदास ठाकूर बी तांगेल बरोबर जगन्नाथपुरीत आशिल्ले. पण हरिदास ठाकूर कोण आशिल्ले? म्लेच्छ जातीचे. की त्या टायमार म्लेच्छ लोक म्हणा गेले तांणी स्पर्श बी केला. तांगेले ते सावड बी तांगेले एका ब्राह्मणावर पडल्यार तो अच्युत जगतो. जाती भ्रश्ट जाता. असल जातीचे आशिल्लो तो हरिदास ठाकूर. पण चैतन्य महाप्रभू ताका जगन्नाथ मंदिर वच्चे बी ताका परवानगी नाशिल्ले. पण चैतन्य बाबू स्वतः सकाळी दर्शन घेतलं. जगन्नाथ बलदेव सुभद्राल दर्शन घेतल्यानंतर चैतन्य बाबू स्वतः एक दातून बड्डी ते ब्रश करचे दातून असा निमाची बड्डी
त्या घेऊन भायर येत आशिल्लो आणि तागेल दैनंदिन कार्य म्हणजे त्यांच्यान दर्शन घेतले की हांगा हरिदास ठाकूर कडेन वचून ताका दर्शन दिवचें. तर दर्शन दिवचें हरिदास ठाकूरान. तर हरिदास ठाकूरा खातीर एक दिवस ताणें बड्डीन एक पूर्ण वृक्ष बकुल वृक्ष ताणें निर्माण केले. ते अजूनही आसा जगन्नाथपुरीत. कोण जगन्नाथपुरी गेले सिद्ध बकुल त्या जाग्यार गेले तुमकां ते वृक्ष दिसतले. इतली विशाल वृक्ष हे 500 वर्सांपासून असते. ते एक दातून ते बड्डीन ते पूर्ण प्रकट केले. कसले ताणें पळयलें की ताका वोत येता आशिल्लें जप करता आसतना. हरिदास ठाकूर सद्दां 192 माळ जप करता 22 तास 20 ते 22 तास 3 लाख नाव जप करत आशिल्ले तांणी. आणि केन्ना तांगेले मृत्यू समीप आयले हरिदास ठाकूराले तेन्ना स्वता चैतन्य महाप्रभू थंय प्रकट आशिल्ले. आणि केन्ना तांणी शरीर सोडले तर स्वता तांणी तांगेल्या हातात घेवन नृत्य करतीर समुद्रा कडेन घेवन गेले तांणी. समुद्रा कडेन वचून थंय आनी नृत्य केले आणि तांगेले शरीर स्वता ते समुद्रात बुडयले, न्हाणयले ते शरिराक आणि ताका परत काडून तांकां जमनीत पुरयले स्वता हातान. आणि ताचे नंतर प्रत्येकांक जे आहे एक फिस्ट जेवण दिले हरिदास ठाकूराले तिरोभाव त्या निमित्त. मग कशी पळया भगवंत स्वतः एक भक्ताल सेवक जाताची. हरिदास ठाकूर पूर्ण प्रमाण भगवंताल शरण घेतले, हरिनामात शरण घेतले त्यांनी. ताच्यान भगवंत पूर्ण प्रमाण तांगेले शरण गेले. तर हे भगवंताले वैशिष्ट्य मारे आनी कसल जावपा तुमकां आनी कसल जावपा अशी म्हणटाची की अंबरीश महाराज ते अध्यायात अशी सुखदेव गोस्वामी म्हणतात मत सेवया प्रथितम ते सालोक्यादि चतुष्टया मत सेवया मेगेल सेवा करतीर भगवंत म्हणटाची प्रथिताम ते म्हणजे त्यांनी पूर्ण प्रमाणे केन्ना मेगेल सेवा करताची तेन्ना पूर्ण प्रमाणे तांकां सालोक्य आदि चतुष्टयाम सालोक्य आदि चतुष्टया म्हणजे सालोक्य आदि म्हणजे सालोक्य सामिप्य साष्टी हे तांकां स्वाभाविक प्रमाणे प्राप्त जाता नॅचरली. जो व्यक्ती भगवंताल सेवेत लागताच पळय तांकां सेपरेटली मुक्ती प्राप्त करची गरज ना. तांकां हे जे सालोक्य सारिप्य सामिप्य साष्टी हे स्वाभाविक प्रमाणे तांकां प्राप्त जाता. सालोक्य आदि चतुष्टयाम पण कसं म्हणतात नि इच्छांती पण तांकां कसले सालोक्य नाका नि इच्छांती ने इच्छांती सेवया पूर्ण कुठो अन्यात काल विप्लुतम. एक भक्ताक हे मुक्ती मेळटा स्वाभाविक रूपेने एकदम आरामशीर मेळटा हे मुक्ती मेगे सेवा करताना पण ताका ताची इच्छा ना कडी हे स्वर्गलोक वच्ची ताची तर काही ना. केन्ना ताका ते असल मुक्ती प्राप्त जातात ते बी तांकां इच्छा ना तर स्वर्ग वच्ची ताची तर कसल तू विचारता कसल प्रश्न विचार तू अशें कर म्हळ्यार इतली तांकां आनंद जाता देवाल भगवंताल सेवा करणं की ते स्वर्ग सुख असते ते स्वर्ग सुख बी ताचे समोर तुच्छ दिसता तुच्छ लागता. ते आनंद जे प्राप्त करता सेवेत ते आनंद मुखार हे मुक्ती स्वर्ग प्राप्ती हे पुरा जे आसा ते एकदम तुच्छ जाता. तर हे
भगवंत सांगताचे की तांक स्वभाव करून प्राप्त जाता पण त्यांनी ज्ञानाची आणि इकडं शिल प्रभुपाद एक सुंदर श्लोक बिलोमंगल ठाकुरात सांगताचे की कशी की केने एक भक्त सेवात लागतात भगवंताले त्या टायमा कसं करतं मुक्ती असं ना मुक्ती एक नारीला स्वरूप घेऊन एक भक्ताल समोर हात जोड राबतात की हाव तुझ्या कसं सेवा करू मुक्ती स्वतः मुक्ती स्वयं मुकुलितांजली सेवते स्मान धर्मार्थ काम गतय समय प्रतीक्षा की प्रभुपाद सांगतात की मुक्ती स्वतः जे आहे त्या भक्ताल समोर उभे राहून भीक मागतात की हाव तुझं कसं सेवा करू सांग मागता तर प्रभुपाद म्हणताची की असल भक्ताक नॅचरली मुक्ती प्राप्त झाल्या पण तो मुक्तीच मागशी पडणार कसं लागा ताक सेवेत आनंद मिळतात म्हणून त्यांना चित्रकेतू महाराजाचा श्राप दिले पळे पार्वतीनं तर पार्वतीन त्यांनी श्राप दिले त्यांना चांगलंय पार्वतीनं चित्रकेतू कसं लागा चित्रकेतू महाराज हससा लागले कसं लाग ईश्वर त्यांना एक कथा त्यांच्या शिष्याक सांगताना पार्वती मांडीत घेऊन त्याग बद्दल प्रवचन देताचे त्यागावर आणि ही बसल्या त्याच्या मांडीत आणि चित्रकेतू घरच्या बत आशिल्लो चित्रकेतून पळिला रे ईश्वर त्यागावर प्रवचन देता आणि त्या मांडीर पार्वती बसल्या तर तांत तिगल स्तुतीच केली कोणे चित्रकेतून की स्तुतीमध्ये ईश्वर इतली श्रेष्ठ असत की पार्वती त्याला मांडीर बसून बी त्यागाबद्दल तो चर्चा करचा शकता कितली श्रेष्ठ ईश्वर असा आणि हास्या लागले पण केन पार्वतीन पळील पाय की माग पळून माग हसले म्हणून पार्वतीन दुसरे अर्थ घेतले त्याचे आणि पार्वतीक दिसले की माग पळून ते हसले म्हणून पार्वतीन डायरेक्टली श्राप दिले की तू जे राक्षसाल घेऊन इथे जन्म घ्या तर त्याने वृत्रासुराले एक राक्षसाला जन्म घेतले पण त्या टायमारी चित्रकेतू त्यान राक्षसा श्राप मिळले पाहिजे ते चित्रकेतू स्वतः आमगेल रथात सकल उतरले आणि पार्वतीक प्रणाम केले आणि वचन गेले काही तक्रार ना काही ना स्वीकार केले वचन बच्चा गेले मग त्याने ते श्राप स्वीकार केले पण केन ईश्वरान पळिले त्या टायमात ते सांगले पार्वती तू कळ ना हे वैष्णव असाच नव्हे हे इतकी श्रेष्ठ असायची नारायण परा सर्वे न कुटशन बिबती स्वर्गम अप्यस नरकस अपितुल्यात दर्शित हे नारायण भक्त असाच वेरेवर दे आर खय बी रुंद स्वर्गो नरको काही फरक पडत का कशाला खय बी असले त्यांनी ते सेवा करतात अपि तुल्यार्थ नारायण परासर्वे न कुटशन बिभ्यती स्वर्ग अपमस नरकस्य त्रायते महत्व बया ताणे गौरव केले भक्ताले की भक्त अशी श्रेष्ठ असायची पण फरक पडणार स्वर्ग मिळू नरकात उरू किंवा मुक्ती त्यात फरक पडणार कसं का सांगेल एकच हेतू की कशी ना कशी का मग भक्ती सेवेत वरून दे सांगेल एकच इच्छा होती तेव्हा मग कशी बी कन ही संधी मेघाच्या सोडू नका तुम्ही मग का प्रत्येक क्षणी तुमगेल सेवा करच्यासा तुमगेल भक्ताल सेवा करच्यासा हे मेकल ध्यान हे मेकल स्मरण हेच आणि हेच मेकल इच्छा त्या इच्छा मेगल कंचाना तुम्ही घ्या नाकाची काढ नाकाची मग फक्त तुमगेल सेवेत लाया
सेवेत मेगल तुमकां सेवेत उरून दिया आणि तुम्ही सेवेत उरल्यार मेगेले जीवनाची परिपूर्णता जातली, परफेक्शन ऑफ माय लाईफ. तर त्या खातीर भक्त जो आसा न्ही आणि कसली इच्छा करना, फक्त एकच इच्छा, हरी सेवा हरी भक्ती. पर आमी आणि हाचेर थोडी चर्चा करूया की कशी भक्ती मुक्ती की श्रेष्ठ आसा, त्याच्यावर आम्ही थोड्यांनी चर्चा करूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी. बहुत बहुत धन्यवाद प्रभुजी तुमका. भारी लाईक कोण घेऊन कशी बघताले एक तांगेले मूड असता म्हणून तांगेले मनस्थिती कशी असता म्हणून तुम्ही आज सांगून दिलेलं असतं. उदाहरण मस्त दिलेलं सूर केलेले पांडवाला दुखून पांडवांक तांका 12 वर्ष रान्ना वास मेळ्ळेले, तशेंच 1 वर्ष अज्ञात वास मेळ्ळेले. तितले कष्टांत तांका मस्तून मने कष्ट मेळ्ळे तांतू. तेवे लाक्षाग्रह आणि भीमाक समुद्र घालेले, विष घालेले, त्या पुरा सांगले तुम्ही. त्या दलतकीच तांणी सहसून घेऊन कृष्णान कितलं तांकां हें करू जातले रिजी तांणी कच्च्याक ताका सहसून घेतलेलं असतं. त्या निमित्त कृष्णान तांगेले सारथी जावन घेवन तेवे तांगेले मिडिएटर जावन घेवन बरें काम केलेलं असतं म्हणून तुम्ही सांगून दिलेलं असतं. तशीच त्यानंतर कडे सत्यव्रत मुनीले दामोदर अष्टकम सांगेले असेल चारीच्या स्टॅन्झाचे वर निमगे ना तुगेल्या दुखून हावा तुगेल्या दुखून लिबरेशन निमगे ना हावा खाली तुगेले हें बालरूप म्हाका प्रतीपटी म्हाका तुगेल मनात तुगेल बालरूप दिसका म्हणून सत्यव्रत मुनीन सांगेल तसले दामोदर अष्टकमाचे 4th स्टॅन्झा तुम्ही सांगेल प्रभुजी. तशी तेवे आणि शबरील वरे रामाल अंतू शबरील्या त्या वेकाण सांगेल असता की गुरुल निमित्त त्यांनी तिणे मस्त कितकी वर्ष रामाक वेट केलेलं असतं रामाले हाजी कितीर म्हणून तेवे सांगेल असतं. इकडे बली महाराजाले नवविध भक्तीन तंतू श्रेष्ठ भक्ती म्हळ्यार आत्मनिवेदन 9th प्रोसेस ऑफ डिवोशनल सर्विस अंतू कित्याक म्हळ्यार बली महाराजान तागेलेची गुरुले आज्ञा आयकनाशी तागेले कोणस म्हणून कळून घेवन ताणी डायरेक्ट जावन घेवन ताणें आत्मनिवेदन केलेले निमित्त वामन देव तांगेले तांकां सुतल लोकांक मेळ्ळ्यार वामन देव तांगेले द्वारपालक जावन घेवन राबिल्लो आसता म्हणून आतां जाल्यार आसताची वामन देव तांकां राखून घेवन म्हणून तेवें सांगून आशिल्लें. इट सरपासीस ऑल द लिबरेशन्स कित्याक म्हळ्यार भक्ताले पराधीन तेची तुम्ही अंबरीश महाराजाले उदाहरण रीत दिवन घेवन सांगिल्लें आसा हम भक्त पराधीन म्हणून तांतू 9th कॅन्टोन करता तें सांगिल्लें आसा भगवंतान सांगिल्लें आसा. कित्याक म्हळ्यार दुर्वास मुनी पूरा कಡೆ वता शिवा लागी ब्रह्मा लागी कಡೆ विष्णूला वता. विष्णू म्हणता हम भक्त पराधीन हम स्वतंत्र नाही अस्वतंत्र म्हणून सांगता असं. खाली तू वचून आण्यापास अंबरीश महाराजाला वचून घेऊन तुवें तागेले वचून घेवन क्षम मागूका म्हणून सांगता ते दवरे ते विष्णूला चक्र ताका सोडना आनी पास अंबरीश महाराजाला येता. अंबरीश महाराज कितलं हंबल असता म्हळ्यार तेदना तो वचून घेवन फर्स्ट दुर्वास मुनील पांय धरता. तितलं कळता आमकां कितले एक भक्ताले एक श्रेष्ठता म्हणून कळत तुम्ही सांगितलं. तेची उदाहरण आणि चैतन्य महाप्रभूले उदाहरण दिवन घेवन तेवे आनीक उदाहरण सिद्ध बकुला हाजी काणी सांगिल्ली प्रभू तुम्ही भारी चंद घेवन कित्याक म्हळ्यार अंतू हरिदास ठाकूर एक आमगे राज्य प्रकार पळयल्यार एक मलेच्या अंत असल्या रिचीची मलेच्या अंत जन्म आयलेली श्रेष्ठ भक्त जावन आसताची 3 लक्ष हरिनाम संकीर्तन करून घेवन तांणी चैतन्य महाप्रभू तांगेले डेली तांकां येवन प्रति दिवस येवन घेवन तांकां एक दर्शन दिता आशिल्लें. ते मात्र न्ही आनी जगन्नाथाले दांताचे दांतो घासूचे ते हाण दिवन घेवन तांकां दिता आशिल्लें तांकां दर्शन दिता आशिल्लें. तितले नमुन्याचे तांगेले बरें तांगेले ह्या लोक आनी कार्य जाल्या नंतर वता न्हू तांकां कितले नमुने हे आमी चैतन्य महाप्रभून तांकां एक उत्तम भक्तीचे खंयचे एक श्रेष्ठता देवानाची तांकां हे केलेलें आसा न्हाणयलें आसा आनी तांकां लास्ट राइट्स केलेले आसा म्हणून सांगिल्लें आसा.
प्रभू तुम्ही की त्यामुळे मुक्ती कितले आम्ही कितलेशे हांव केल्या ताका एक लिमिटेशन आसा भक्ती त्या भगवंताले की त्यामुळे भक्त पराधीन हांव भक्ताल पराधीन जावंक नासता भक्ताक एक कंट्रोल करता म्हळ्यार भक्ती निमित्त माणगेन तुम्ही भारीचंद कोण सांगितलं आसता प्रभूजी नेक्स्ट अंतू तुम्ही नेक्स्ट आणि मुखार सुद्दां हरी सेवा कशी करचे हरी सेवेनंतर भक्तीन तू आम्ही कशी मुखार सून वच्चे मुक्ती कशी वैरी कशी म्हणून सांगून नेक्स्ट अनेक क्लास अंत आम्ही बहुत मस्त आतुर जावंक आयकुच्याक वेट करतात प्रभूजी तुम्ही गेल्या दाखवून आता कोणाला एक क्वेश्चन आसा म्हण जाल्यार हांव एक्सेप्ट करता कोणी एकल्यान अनम्यूट कोण येऊन चॅट बॉक्सान तू अंत घालयता हरे कृष्ण कोणाला एक क्वेश्चन आसा म्हण जाल्यार हरे कृष्ण प्रभूजी कोणाला एक मस्त क्वेश्चन ना म्हणल्यार तितलं चिंत करून तुम्ही सांगून दिला इतले डाउट्स कसले येनिके म्हण लेखता कोणाकचे सो आयचे सेशन ताजे निमित्त नरसिंह प्रेयर म्हण घेवन आम्ही कन्क्लूड करें की प्रभूजी सो भक्त विघ्न विनाशन नरसिंह भगवान की जय जय भक्त प्रहलाद महाराज की जय श्रील प्रभुपाद की जय नमस्ते नरसिंहाय प्रहलाद दायिने हिरण्यकशिपूर्वजः शीलटङ्काये इदो नरसिंहा वरदो नरसिंहा यतो नरसिंहा बहि नरसिंहा वरदे नरसिंहा नरसिंहा मणिं शरणं प्रपदे तव कर कमलवरेणका अद्भुत शृंगार दालिता हिरण्यकशिपु तनुभृंगा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय प्रहलाद महाराज जय प्रभुपादा जय प्रभुपादा जय प्रभुपादा शील प्रभुपादा बोल भक्त विघ्न विनाश नरसिंहदेव भगवान की जय भक्त प्रहलाद महाराज की जय श्रील प्रभुपाद की जय all glories to assembled devotees all glories to assembled devotees all glories to guru assembled devotees all glories to guru and gauranga प्रभुजी तुमगे परमिशन आसा म्हण जाल्यार